नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला पनीर पुलाव बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा तांदूळ घेतलेले आहेत। हे तांदूळ मी 10 मिनिटं झाले पाण्यात भिजत घातलेले, स्वच्छ धुवून। तर तांदूळ बघा, हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत। अशा पद्धतीचे तांदूळ असतात बघा। आणि याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं भिजत घालायचे। टोप गरम करत ठेवलाय, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। आणि तेल थोडंसं टाकते। आपल्याला ह्यात काय करायचं माहिती का, पहिलं थोडंसं पनीरने आपल्याला भाजून घ्यायचं आहे। तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा मी 200 ग्रॅम पनीर घेतलेले आहे। तर त्याला हलकेसे आपण तेलामध्ये परतून घेऊया। मोठे मोठे तुकडे केलेले आहेत, तुम्ही बारीक तुकडे केले तरी पण चालतील। जास्त काय आपल्याला करायचे नाही, थोडे हलकेसे भाजले की काढून घ्यायचे। कलर चेंज झाला की अशा पद्धतीने बघा, कलर चेंज झाला का नाही की काढून घ्यायचे। बघा असे भाजलेले आहेत, जास्त आपल्याला काही लाल वगैरे करायचे नाहीयेत। वाटीमध्ये बघा काढून घेतलेले, तर असा कलर आलेला आहे त्याला। त्याच टोपामध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे। तुम्ही जर दुसऱ्या भांड्यामध्ये जरी पनीर भाजलं तरी पण चालू शकतं। आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकणार आहे आणि चांगलं गरम होऊन देऊया। तेल तूप गरम झालेले, त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते, 1 मसाला विलायची, 1 स्टार फूल, 4 लवंगा, 4 मिरी, 2 साधी विलायची। गॅस आपला बारीक आहे। हे थोडंसं आपल्याला हलकंसं हलवून घ्यायचे। त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं, एक अर्धा चमचा जिरे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला आहे। बारीक असेल तर 2 टाकले तरी पण तुम्ही चालेल। आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत। आता हे टाकून आपण परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, आपली घरची असल्यामुळे मी ही हळद थोडीशी टाकते। कलर बघा किती छान असा येतो। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे आपण थोडंसं परतायचं, जास्त नाही, थोडंसं आपण परतून घेऊया ना। टमाटर टाकल्यानंतर मिनिटभर परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियम आहे। आता ह्याच्यामध्ये बघा मी वाटाणे पण टाकणार आहे। तर हे फ्रेश वाटाणे आहेत आपले, अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहेत। आता हे थोडंसं आपण परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। ह्याच्यामध्ये बघा 4 ते 5 काजू घेतलेले आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत। हे पण आपण ह्यात मिक्स करून घेऊया, कारण हे तेलामध्ये मग चांगले भाजले जातात। तुम्हाला ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकायच्या असतील तर तशी पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे। बिर्याणीची रेसिपी, व्हेज बिर्याणी, चिकन बिर्याणी, अशा सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत। त्याची पण लिंक मी ह्याच्या खाली देते। 1 चमचा धने जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर, ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे। ह्याच्यामध्ये नुसती मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे, अर्धा चमचा टाकलेली आहे। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। परतून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर का टाकला, तुम्ही 1 चमचा टाकला तरी चालेल, कारण ह्याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे। त्यामुळे मी घरचा बनवलेला चांगला असतो ना, तर त्याचा जास्त माझ्या याचा वास आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा टाकला आहे। तुमचा विकतचा असला तर 1 चमचा टाकला तरी चालेल। चवीनुसार मीठ। त्याच्यामध्ये हे पनीर जे आपण भाजून घेतलं होतं ते टाकायचं, मिक्स करून घेऊया। मसाल्यामध्ये बघा पनीर चांगले मी असं परतून घेतलेलं आहे। त्याला आपण अगोदर पण तेलामध्ये थोडंसं फ्राय केलं होतं, तरीसुद्धा असं थोडंसं हलक्या हाताने आपण परतून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये हे मी एक 15 ते 20 मिनिटं तांदूळ भिजत घातले होते, ते टाकून घेऊया। तुम्ही कोणत्या पण तांदळाचा केला तरी चालेल। आणि कुकरमध्ये जर केला तर मीडियम गॅसवर तुम्ही 4 शिट्ट्या करायच्या। आता ज्या वाटीच्या मापानं आपण जे घेतलेलं आहे ना तांदूळ, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी ओतायचं। पहिले हे मिक्स करून घेते, मी मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं। तर ह्या वाटीच्या मापानं सपाट वाटी मी तांदूळ घेतले होते, तर आपल्याला ह्याच्यामध्ये 2.5 वाटी पाणी टाकायचे। तुमच्या तांदळाप्रमाणे टाका। आता 1 वाटी टाकलेलं आहे, ही दुसरी वाटी, आणि ही बघा अर्धी वाटी पाणी, असं 2.5 वाटी पाणी टाकायचं। कारण म्हणजे हा जे तांदूळ आहेत ना तो चांगला शिजला जातो, मोकळा मोकळा होतो असा। आणि थोडंसं उकळलं का नाही की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया। आता हे गॅस मीडियम आहे आपला आणि ह्याला आपण थोडंसं उकळून द्यायची वाट बघूया। भात बघा आपला उकळलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एकदम थोडंसं बघा कच्चं तेल आहे, हे टाकायचं। तुम्ही अशा पद्धतीत टाकून बघा किती छान अशी चव येते। आणि आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया। कोथिंबीर जरा मी जास्त टाकणार आहे, कारण ही देशी फुलाची कोथिंबीर भेटलेली आहे, छान लागते चवीला अशी। आता हा आपला मीडियम गॅस होता, तर गॅस आपण बारीक करूया आणि बारीक गॅसवर ह्याला शिजवून देऊया। बारीक गॅसवर झाकून ठेवला होता बघा, काय मस्त असा झालेला आहे आणि एकदम सुट्टा सुट्टा होतो। हे बघा अशा पद्धतीत होतो, एकदम छान लागतो। तुम्ही करून बघा आणि एकदम सोपी रेसिपी आहे, बनवायला पण सोपी आहे। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।